आज आपण टिफिनसाठी फ्लॉवर बटाट्याची सुक्की भाजी बनवणार आहोत आणि पाहता क्षणी खावीशी वाटेल इतकी भन्नाट ही भाजी बनवून तयार होते। त्याचबरोबर 3 पदरी चपाती कशी बनवायची हे देखील या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे। चला सुरुवात करूयात। एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 पळी तेल टाकून घेतलं। आता यामध्ये जिरं मोहरीची फोडणी देऊन घ्यायची। छान तडतडली की त्यानंतरनं आपल्याला फ्लॉवर घेतलेला आहे अशा पद्धतीने उभा कट करून घेतलाय तो आणि त्याचबरोबर 2 मीडियम साईजचे बटाटे साल काढून याचे काप करून घेतलेले आहे। स्वच्छ पाण्याने धुवून यामध्ये टाकून घ्यायची। त्यानंतरनं यावर चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे। यावेळेस गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची। मीडियम फ्लेमवर अर्धा पाऊण मिनिट छान हे खरपूस असं भाजून घ्यायचं आहे। त्यानंतरनं तुम्ही झाकण ठेवून देखील याची वाफ काढून घेऊ शकता। 1 मिनिट झाकण ठेवून याची छान वाफ काढून घ्यायची आहे आणि त्यानंतरनं हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं। ही फ्लॉवर बटाट्याची भाजी आज वाफेवर बनवणार आहोत, पाणी न वापरता। आता यामध्ये रेग्युलर मसाले टाकून घ्यायचे। हळद पावडर, घरगुती मसाला किंवा कांदा लसूण मसाला, थोडासा किचन किंग मसाला आणि थोडीशी धणे जिरे पूड छान मिक्स करून घ्यायचं आहे। मिक्स करून झाल्याच्या नंतरनं पुन्हा झाकण ठेवून लो फ्लेमवर छान शिजवून घ्यायची आहे। आता यावर पाणी वापरायचं नाही। वाफेवर ही भाजी मस्तपैकी खरपूस अशी भाजली देखील जाते आणि शिजली जाते। वाफेवर ज्या तुम्ही भाज्या शिजवून घेता त्याची चव खूप अप्रतिम अशी लागते। तुम्ही एकदा चेक करू शकता। एक वाफेवर भाजी शिजवायची, त्यानंतरनं तीच भाजी थोड्या दिवसांनी पाणी घालून शिजवायची। वाफेवरच्या भाजीची टेस्ट काहीतरी वेगळीच खूप छान अशी लागते। मस्त बटाटा शिजला गेला आहे, फ्लॉवर देखील। आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि एकदा मिक्स करून घेऊ। त्यानंतरनं झाकण ठेवून एखादी वाफ काढून घ्यायची आणि या ठिकाणी आपली ही फ्लॉवर बटाट्याची भाजी भन्नाट अशी बनवून तयार झालेली आहे। हलका खाली भाजी करपल्यामुळे थोडीशी फ्लॉवर आणि बटाटा करपला जातो, त्याचा जो फ्लेवर आहे तो खूप छान आणि भन्नाट असा लागतो। एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करा आणि मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल। रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। सबस्क्राईबच्या बाजूचा बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील। आता या ठिकाणी मी चपाती देखील बनवून घेतलेली आहे। या चपातीचा फुल व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर मी तो देखील बनवू शकते। आता हे पाहू शकता, आपली जी चपाती आहे ती लाटताना नेहमी लाटणं असं हलक्या हाताने लाटून घ्यायचं आणि चपाती गोल गोल फिरवून घ्यायची, जेणेकरून ती जी चपाती आहे छानपैकी फुलली जाते। जास्त दाब देऊन किंवा प्रेस करून चपाती कधीही लाटायची नाही, नाहीतर चपाती फुलली जात नाही। छान तवा गरम झाला की त्यावर चपाती आपल्या अशा पद्धतीने भाजून घ्यायची आहे आणि चपाती पटकन उलटपुलट करायची नाही। जास्त देखील 2 ते 3 वेळा फक्त पलटी करायची आणि खरपूस भाजून घ्यायची, जेणेकरून आपली जी चपाती आहे ती छान फुलली जाते। आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी टम्म फुगून ही चपाती तयार झालेली आहे। तूप तेल काहीही लावून तुम्ही ही भाजून घेऊ शकता आणि अशा पद्धतीने बनवलेली चपाती खूप वेळ नरम सुद्धा राहते, कडक अजिबात होत नाही। याचा डिटेल व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये कळवायला विसरू नका। आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपली ही चपाती बनवून तयार झालेली आहे। आणि त्याचबरोबर चपाती आपली फ्लॉवर बटाट्याची सुक्की भाजी आणि चवीला थोडीशी चटणी शेंगदाण्याची मस्त बेत आहे, खूप छान। एवढासा बेत देखील खूप छान पोट भरायचा आहे। जर तुम्हाला हा बेत आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा।